नमस्कार, मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे बेसनच्या पिठाचं झुणको। तर चला मग सुरुवात करूया। झुणक्यासाठी लागणारा साहित्य: बेसनचा पीठ, कढीपत्तो, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदे, हळद, जिरा, मोहरी, मीठ, फोडण्यासाठी तेल आणि पाणी। आता आपण कांदे आणि मिरची कापून घेऊया। कांदो असं कापून घ्यायचं, हे बघा असं सुके करून। आता आपण बेसन पातळ करून घेऊया। हे बघा बेसन आणा असा पातळ करून घ्यायचा। बेसन पातळ करून झाला, आता आपण फोडणी देऊया। भांडा गरम झाला, आता आपण तेल ओतून घेऊया। जिरा टाकूया, मोहरी, मिरची, कढीपत्तो, कांदो आता चांगला भाजून घेऊया। हे बघा कांदो भाजून झालो, आता त्याच्यात या मिश्रण टाकूया। आणि नंतर त्याच्यात हळद, शिजासाठी थोडा पाणी टाकूया। आता चवीपुरता मीठ टाकूया आणि मग घट्ट होईपर्यंत असा हलवीत राहायचा। हे बघा आता असा घट्ट झाला, आता त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ। बेसनचं झुणको मी बनवलंय, तसं तुम्ही पण बनवून बघा। चव कशी लागतात ती कमेंट करून सांगा। आणि अशा या नवीन व्हिडिओसाठी मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।